म्हणजे मालवणचं जाय बांगडो किंवा सुरमय किंवा मुंबईचे बोंबील वगैरे आम्ही सर्व खाल्लो. आणि आज फ्रान्सचं मासो 48 मजल्यावरसून ह्यो व्ह्यू तुम्ही बघू शकता. हे बघा बॅस्टियन, कोरियन फ्राईड पनीर, ॲव्होकाडो सॅलड, हे प्रॉन्स हे ॲनिमल प्रॉन्स ना, ॲनिमल प्रॉन्स. ओके. आणि हे ग्रिल चिकन स्लाइडर तुम्ही हे बघू शकता. जबरदस्त आहे सर्व. आणि आम्ही बसलो थंय, हे बघा तो उभा ना थंय आम्ही बसलो. सुरमईचा भाव वाटतो बहीण नाही ना. आपले गावचे ढोरा राखणारी पोर आम्ही, म्हणजे खरंच आम्ही ढोरा राखलो, विठ्ठल मी आबा वगैरे. त्यामुळे आणि एवढ्या मोठं हॉटेल काय येऊचा म्हणजे लय भीती वाटत होती. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आजचो दिवस आमच्यासाठी स्पेशल हा. तुमका थंबनेल बघून तुमका कळालाच असा. तर मंडळी लय म्हणजे महिनेच ना असा लय महिने आम्ही स्वप्न बघत होतो आणि प्लॅनिंग पण करत होतो. मला वाटतं 3-4 महिने आम्ही 3-4 नाही 5-6 महिने आम्ही प्लॅनिंग करतो की बॅस्टियन का जायचा. तर त्याच्यासाठी आमची तयारी, बुकिंग करणं आणि फायनली आजचो दिवस इलो की आम्ही बॅस्टियन का जातो. म्हणजे रिक्षा आम्ही सर्व हॉटेलात वगैरे जातो ती आमची नॉर्मलच असतं, जास्त मोठी हॉटेल नसतं. मला वाटतं एक मोठं आम्ही फक्त सॉल्ट केलं होतं कर्जतचा आणि त्याच्यानंतर आता बॅस्टियन. आणि बॅस्टियन तर आमचं सगळ्यांचं स्वप्न होतं, सर्वांचं स्वप्न असतं. आम्ही व्हिडिओ बघितलं होतं, म्हणजे लय मोठमोठे क्रिएटरचे व्हिडिओ वगैरे बघितलं होतं. पण आपल्या मातीतलो माणूस आणि आमच्यासारखं साधो माणूस थंय जाणं ह्या पहिलाचा. त्यामुळे तुमका पण कळणार की थंय काय काय मिळतं, प्लस थंय काय प्राईज हा, कसा बुक करायचा, तर सर्व इत्तमभूत माहिती आम्ही तुमका व्हिडिओच्या शेवटी देऊ. कारण आता वेळ झालो. आम्ही आता बॅस्टियन का जाऊसाठी ट्रेनने जाणार आहोत. आमची स्वतःची गाडी नाही ॲक्च्युली. त्या बॅस्टियनवाले आमका हकलवून देते, गाडी नाही ट्रेनने येईलास म्हणून. तर ठीक आहे, आत्ताच्या घडीक आम्ही ट्रेनने जातो. मला वाटतं नेक्स्ट टाईम खायच्या मोठ्या हॉटेल का जाऊचं असतात तेव्हा आमची गाडी असतात, ह्या मी यांका शब्द देते. आणि माझ्या हे भाषण आता संपवतो आणि आम्ही जातो बॅस्टियन का दादर. लेट्स गो शिल्पा शेट्टी, आम्ही येतो. काय तर व्यवस्थित रांधून ठेव, चला. तर म्हणजे डोंबिवली स्टेशन का जाऊसाठी ओला ऑटो बुक करते आणि ती येईपर्यंत दीपाली आपल्या प्रोडक्टची काय माहिती सांगता ती ऐकूया. आणि तोपर्यंत रिक्षा येत आणि नंतर मग आपण दादर का जाऊया, चला. नमस्कार मंडळी, काही जणांचे कमेंट असतं स्किन बद्दल, तर आपण रावच्या पण आल्याच्या नंतर मी पटकन तुमका 2 मिनिटात सांगतोय. तर आता सणासुदीचे दिवस चालू आहेत, कारण गणपती पण झाले आहेत, नवरात्र चालू आहे, आता दिवाळी येणार हा. तर आपण काय नाही काय खायला असतो सणासुदी. आणि मग स्किनचे प्रॉब्लेम चालू होते, माका पण झाले होते स्किनचे प्रॉब्लेम चालू. तर मी स्किनच्या ॲपमध्ये जाऊन डर्मॅटॉलॉजिस्ट काही विचारले की असे ते प्रॉब्लेम चालू आहेत तर काय करायचं. तर त्यांच्यात मला किट सजेस्ट केल्याने, ताज यूज करू सांगितल्याने, त्याचे प्रोडक्ट दिल्याने ते मी तुला दाखवत खायचे ते त्याबरोबर पाणी पिऊ सांगितल्याने आणि चांगला डाएट फॉलो करू सांगितल्याने. तर मी आतापासून हे रेग्युलरली करेन आणि जे काय माझ्या स्किनचे प्रॉब्लेम चालू आहेत तर लवकरच क्लिअर होते. का तुमका माहीत असं आम्ही हॉटेलमध्ये पण जात असतो, आता पण जातो हॉटेलमध्ये. त्याच्यामुळे बाहेरचं खाण्यामुळे पण स्किनवर परिणाम होता नाही असं नाही थोडंफार. त्यासाठी या किंवा स्किनचा किट आहे माझा, मी दाखवले तुमका त्याचे मला प्रोडक्ट दिले नाहीत. ते फेस वॉश होता त्यांचं, त्याचबरोबर त्यांची सनस्क्रीन पण आहे स्किनची. आणि माका पिंपल्स येत असते त्याच्यासाठी पिंपल्सची क्रीम आहे. त्यानंतर रात्री लावसाठी एक मॉइश्चरायझर आहे, त्याबद्दल रात्री लावते मी. आणि हे टॅबलेट हट जे स्किन रिपेअरसाठी दिले आहे, म्हणजे स्किन आणखी ग्लो करते त्याच्यासाठी. तर ह्या माझा किट आहे. तर माझ्या किटमध्ये 5 प्रोडक्ट वर आणि ह्या 2100 रुपयाचा किट आहे. तर तुमचा किट वेगळा असू शकता, म्हणजे प्रत्येकाचा किट सारखा नसता, वेगवेगळा असतो. तुमचे स्किनचे प्रॉब्लेम असतील त्यानुसार तुमचा किट असता. त्याचबरोबर ह्याची फास्ट आणि फ्री डिलेवरी आहे. आणि आमचं कूपन प्रोडक्ट फॅमिली 100 तो तुम्ही यूज केला तर कशाबरोबर सूट मिळून जाईल तुमच्या किटवरती. तुला पण काही स्किनचे प्रॉब्लेम असतील तर ह्या किट मागवचं एकदम सोप्या. युअर स्किनचा ॲप आता प्ले स्टोअरमध्ये डाउनलोड करायचा, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लिंक देऊ, कमेंटमध्ये लिंक पिन करू, त्याच्यामध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि ॲप डाउनलोड करून झाल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर विचारते आणि तुमचा OTP आहे आणि ॲप चालू होईल. म्हणजे बाकीच्या ॲपमध्ये कसं चालू होईल, ॲप चालू झाल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव विचारतील, तुमचं एज विचारतील आणि तुमचे जे स्किनचे काय प्रॉब्लेम असेल ते पण विचारा. तुम्ही स्किनचे तुमचे प्रॉब्लेम जे काय असेल ते सांगायचे. त्याचबरोबर तुमच्या स्किनचे फोटो मागतील, म्हणजे फ्रंट फोटो आणि दोन्ही लेफ्ट आणि राईट साईडचे फोटो, असे 3 फोटो मागते. तुम्ही फोटो पण द्यायचे.
तुमच्या स्किनचे प्रॉब्लेम आणि तुमच्या स्किनचे फोटो अॅनालाइज होऊन तुझ्यासाठी किट तयार होईल. आणि हा 2100 रुपयाचा किट आहे. ह्या किटमुळे 98% लोकांका 3 आठवड्याचा फरक पडलो असं नाही की आठवडा गेला तर तुमका विसरून जातील. त्यांचं 2 आठवड्याला फॉलोअप असता आणि महिन्यात नाही स्किनचा चेकअप असतं. म्हणजे ते चेक करते की तुमच्या स्किनमध्ये काय इम्प्रूव्हमेंट झाली का नाही. ते स्किनच्या डॉक्टरकडे गेला असं तर 500 रुपये कन्सल्टेशन फी देऊन होईल. तर ह्यांच्या ॲपमध्ये कन्सल्टेशन एकदम फ्री आहे. म्हणजे आमचं 5 ते 7चं स्लॉट बेस्ट एंडला. त्यामुळे आमका 3:30 ट्रेन पकडून होईल. आता वाजले 3 तर मी लोक सनस्क्रीन लावून दाखवते कारण पटकन जाऊ गया अवघड असा ट्रेन पकडूसाठी. माझी सनस्क्रीन उन्हाळा असू दे की पाऊस रोज लावू होईल. सनस्क्रीन आहे लाईट आहे एकदम म्हणजे हेवी नाही वाटत किंवा असं पांढरं पडून नाही वाटत. बघा एकदम असे सॉफ्ट एकदम लाईट वेट हा. काय ऑइली नाही वाटणार लावला तरी. चला जाऊया बेस्ट एंड बघून येऊया कसा काय हा तसे चला. फायनली दादर स्टेशन का येऊन पोहोचला नाही म्हणजे आमची ट्रेन आता दादर स्टेशन का येऊन पोहोचली आहे. तर आता आम्ही उतरू. चला लेट्स गो. तर मंडळी फायनली आम्ही येऊन पोहोचलो कोहिनूर स्क्वेअर का. आणि आता आतमध्ये जातो आणि बरोबर 5 वाजले आहेत आता. आणि आम्ही आता आतमध्ये एंट्री करतो. आणि किती मजल्यावर 48 हा 48 मजल्यावर हा हॉटेल तुम्ही बघू शकता. हैसून अरे बाप रे. तर 48 जर लिफ्ट बंद पडली तर 48 मारे सरळ जावं लागतील. अरे बाप रे नाही जाणार मग आपण. मग कॅन्सल करू आपण. समजले. चला लेट्स गो गायच. चला. पण खरंच आहे दीपाली भीती वाटते या एवढ्या मोठ्या रेस्टॉरंट का आपण जातो. खरंच भीती वाटतं. लिफ्टची भीती वाटते. हा लिफ्टची पण भीती आहे. गेट नंबर 1 ने आतमध्ये जातो आम्ही आता. आम्ही आतमध्ये एंट्री करतो. हे सर्व चेकिंग वगैरे होणार बॅग वगैरे. तर गाईज आम्ही कोहिनूर स्क्वेअर मध्ये येलो. हे मॉल आहे ना कोहिनूर स्क्वेअर काय आहे माहित नाही आमका. पण आता आम्ही आतमध्ये जातो आणि रिसेप्शन ह्या बघा आहे. तर थंय आमची एंट्री वगैरे दाखवतो आम्ही बुकिंग केलेला आणि आतमध्ये जातो. चला. बॅस्टियन हे आहे कवग्या. अरे हाय पण आमचे सबस्क्रायबर. ओके थँक्यू मित्रा. गाव कसं तुमचं. हा बॅस्टियन का जातं. चालेल चला. हो थँक्यू. गाव कुठलं तुमचं. माझं मी रत्नागिरी आहे. मग गावालाच आपले. ओके चालेल. तर आता आम्ही आतमध्ये एंट्री करतो. चला. हा इली बाबा कवग्या हा आहे. चला मंडळी. एक मिनिट लागतात. तर गाईज आम्ही आता बॅस्टियन का डायरेक्ट इलो. दीपाली हाय सांगता नाव बुक केलेला ना आपलं. तर गाईज एकदम खतरनाक वाटता. काळोख वाटता जरा. आई शपथ सर्वच एकदम खतरनाक. बॅस्टियन ॲट द टॉप. इकडचा इंटेरियर किंवा वाईब्स ही आहेत ना जबरदस्त वाटतंय. आणि या एवढ्या मोठ्या रेस्टॉरंट का आमची मालवणी हाय घुमता लय भारी वाटता. काय म्हणजे लोक हाय इंग्लिशमध्ये बोलतात आणि व्लॉगिंग करतात किंवा एकामेकाशी इंग्लिशमध्ये बोलतात. त्या ठिकाणी आज आम्ही मालवणी बोलतो म्हणजे अभिमान हा म्हणून ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट माका येत नाही तो पण भाग झालोच. तो मेन गोष्ट. आणि दुसरं म्हणजे मालवणी भाषा हाय बोलली जाता. अरे बापरे. कवग्या आणि ह्यानी आमका हाय शीट दिल्यान नाही. हाय एक शीट रिकामी आहे पण त्यांनी हाय आमका दिल्यान नाही शीट. तुम्ही असून व्ह्यू बघू शकतास. हो बघा 48
फ्लोअर वरसून हो तुम्ही व्ह्यू बघू शकता हो बघा. पण आता पाऊस असल्यामुळे कायच दिसत नाही आणि काची पण भिजले आहेत. अरे थँक्यू मित्रा. बॅस्टियन का आमचे हो थँक्यू मित्रा. आमको वाटलं नव्हतं की बॅस्टियन मध्ये कोण आमचे सबस्क्रायबर भेटतील. अरे खरंच थँक्यू. ओके थँक्यू. जागा तुम्ही चूज करतात. हां ते बोललं आहे ते खूप चांगलं. हो. आणि हे स्वप्न होतं बॅस्टियनला यायचं. म्हणजे 6-7 महिन्यापासून आम्ही प्लॅन करतो आणि आज सक्सेस झाला आमचं प्लॅन. ओके थँक्यू. लय भारी वाटलं भेटून. हो बसतो. तर मंडळी खरंच म्हणजे आज भारी वाटला कारण बॅस्टियन सारख्या एवढ्या मोठ्या रेस्टॉरंट का आमका कोण ओळखात किंवा आमचे व्लॉग बघणारे कोण असतील खरंच वाटलं नव्हतं. आम्ही हा इलो तर पहिलेच आधी पावरला होतो रोजच्यासारखा एवढा मोठा रेस्टॉरंट आणि आमका बाहेर आतमध्ये बसूक दिला नव्हता. म्हणजे ह्या विंडोच्या बाजूक नाही. मी जाऊन रिक्वेस्ट केलं आहे तरी पण त्यांच्याने नाही म्हटल्याने. पण अजून जो भरपूर स्टाफ मराठी आहे जे आमचे व्हिडिओ बघतात ते इले तुमका बसूक आम्ही विंडोची साईड देतो. मी नाहीच म्हणत होते. मी म्हणलं ठीक आहे बसूक भेटला नाही म्हणतात चला. खरंच म्हणजे लय भारी वाटलं. ओके म्हणजे बॅस्टियनचे शेफ पण आमचे व्हिडिओ बघतात. खरंच भारी आहे. खरंच भारी वाटलं. थँक्यू. तर म्हणजे बॅस्टियनचे शेफ ते पण आपले मराठी आहेत आणि आमचे चॅनल बघतात. त्यांना समजल्यानंतर ते भेटू गेले म्हणजे आमका वाटतं आम्ही छोट्या हॉटेलमध्ये जातो ना रेस्टॉरंटमध्ये थंय पण आमका कोण ओळखत नाही. म्हणजे आम्ही नॉर्मली जेवतो नॉर्मली येतो. पण हय अक्षरशः एवढ्या मोठ्या ह्याच्यात आम्ही VIP असल्यासारखं फील झाला. या सर्व तुमची कृपा आणि आमच्या मालवणीची कृपा. खरंच असंच प्रेम ठेवा. आणि मोठमोठ्या हॉटेलमध्ये 5 स्टार 7 स्टारमध्ये आम्ही जाऊ आणि मालवणीमध्ये व्लॉग बनवू. असंच प्रेम ठेवा. थँक्यू. सॅल्यूट. कोरियन फ्राईड पनीर म्हणजे पनीर तर हवाच आहे का. तर कोरियन फ्राईड पनीर एक मागवतो. त्याची प्राईस काय 1000. म्हणजे सर्व जे स्टार्टर वगैरे असतील काही घ्यावा. 1000च्या वर 1000च्या खाली हे काय ना दाखवते सगळं. चिकन पनीर म्हणजे व्हेज मध्ये कमी आहेत पण चिकन आणि फिश मध्ये पण आहेत. हा भरपूर लॉबस्टर बघतील ते क्रॅब फिश आणि दारियाचा पण दारियाचा प्रॉन्स बीन सगळं. मशरूम राईस बीस. आपण काय घेऊया आता. आणि दारियाचा पण म्हणजे चपटी पण आम्ही मिळता. आमका आणून दिला नव्हता म्हणजे आम्ही काय पित नाही त्यामुळे त्याने घेऊन गेलो. म्हणजे पिणाऱ्यांची पण सोय म्हणजे स्टँडर्ड वगैरे सर्व मिळत असतात गावठी नसणार. फायनली आम्ही आता आमचा मेनू डिसाईड केलं आणि आपले मित्र पण आहात. नाव काय रोहित गुरव. आपले मराठी महाराष्ट्रीयन आहात त्यामुळे भारीच वाटला. म्हणजे आता आमका भीती नाही. मला वाटतं 50% तरी असणार ना. हां शिल्पा शेट्टी का थँक्यू बोलू गावा की आपल्या माणसांका ऐकवल्याने आहे. तर गाईज तुम्ही हे बघू शकता जबरदस्त मोठा. हे बघा आम्ही अजून म्हणजे आम्ही पहिला आधी हे करतो ऑर्डर वगैरे देतो आणि नंतर तुमका संपूर्ण दाखवतो. म्हणजे आता तुमका पूर्ण बॅस्टियन आम्ही हे दाखवतो. पहिला हे त्या नाव आपण सगळीकडे बघतो रोज तर हा हे नाव हे आता आम्ही फोटो काढतो आणि नंतर मग हे रवा एक फोटो काढतो. तर मंडळी हे फोटो काढते ह्या बॅस्टियनच्या खाली ह्यांचो आणि त्याच्यानंतर आम्ही तुमका सर्व दाखवतो. हे बघा ह्यांचा ज्या वरती ना हे बघा खतरनाक वाटतं सर्व. ह्या सर्व खाली त्या साईडला सर्व भरला आणि आम्ही बसलो थय. हे बघा तो उभा ना थय आम्ही बसलो. तर चला हय रिसेप्शन म्हणजे हय असतं ते खय तुम्ही बसूचं आता सर्व हे दाखवतं आणि हय आता मला वाटतं सर्व खाली बापरे हय काय ते मातीची भांडी असतात सर्व. हां हे काय हे जुनी भांडी वगैरे सर्व पितळेची वगैरे आहेत भांडी. लिफ हैसून आतमध्ये येऊचा. हां डायरेक्ट आतमध्ये येऊचा हैसून तुम्ही बघू शकता सर. तो भाग तर सर्व तुमचा आम्ही दाखवलं. आता आम्ही हय जातो त्याला भारी चला.
लोक जेवण पण लागली आहेत, लोकांचा इले ऑर्डर आणि आम्ही अजून फोटोज काढतो. हाय स्टेप हा म्हणजे हाय तुम्ही बघू शकतास. हाय असा वरती जाऊचा, हाय बसू शकतास तुम्ही, खाऊक वगैरे जेवक वगैरे. डीजे लावलेलो फुल, त्यामुळे आवाज तुमका येता का माहीत नाही. पण हाय ना हाय वरती जाऊसाठी याच्या हाय 10 वर्षाच्या वरती जे हत तेच लोक जाऊ शकतात. या आमचा 10 वर्षाच्या खाली असल्यामुळे ते का दिलेला नाही, तर आम्ही वर जातो आणि तुमका दाखवतो सर्व. 2 वर्षानंतर परत येऊ आम्ही, तेव्हा मग जाऊया आपण. हा तुम्ही हे बघू शकता, हाय पण बसूची चांगली सोय आहे, एकदम भारी आहे, एकदम खतरनाक सर्व भारी आहे. आता आम्ही आहे वरती आहो आणि वरसून आम्ही आहे बघतो. हाय डीजेवाले बाबू जरा गाणं बाजा दे. हाय जिया, तुम्ही आहे बघू शकता, साहेब जबरदस्त आहे सर्व. काय ला इला हे आमचे इले ऑर्डर. चला आम्ही जातो आता. तर हे सर्व बार हा तुम्ही आहे बघू शकतास. हे बघा बॉटल बिटल सर्व भारीतलेच वाटतं. बॉटल बिटल सर्व दारू बाहेरची आहे वाटतं. तर म्हणजे जाऊया आपला सर्व इला. तर आम्ही जातो आता. इंटेरियर वगैरे खतरनाक, सर्व विषय एकदम खतरनाक हा तुम्ही बघू शकता. ही जाऊन बसली पत्रावळीवर. हे इला काय खतरनाक बन गार्लिक राईस हा. कोरियन फ्राईड पनीर, ॲव्होकाडो सॅलड, हे प्रॉन्स हा. हे ॲनिमल प्रॉन्स ना, ॲनिमल प्रॉन्स. ओके. आणि हे ग्रिल चिकन स्लाइडर. हां ग्रिल 4 आणि डिश 5. 9 सगळे. मम्मी चिकन नाही खात ना. हां मम्मी चिकन नाही खात, तर त्याच्यासाठी आम्ही हाय 4 मागवलं आणि ह्याच्यानंतर आम्ही स्वीट मागवू. तर मंडळी आता आम्ही आहे तुटून पडतो. तर मंडळी आहे आता 6 वाजल्यात, गेला तर बंद झाला आणि आमचा 5 ते 6 2 तासासाठीचा. त्यामुळे आता आम्ही जास्त टाइमपास नाही करत, पहिले खाऊन घेतो, परत स्वीट पण मागवचा होय ना ज्या. तर मंडळी तुम्ही आहे बघू शकता कशात बॅस्टियनचं नाव दिसतं पाण्यात. बघूया बॅस्टियनचं नाव दिसतं का पाण्यात. हां रे ते खाली असणार वाटतं. खाली आहे बॅस्टियनचं नाव. हां त्यामुळे एका वाटा पाण्यात दिसतं. तुम्ही बॅस्टियन का पाण्यात बघतास की काय. आम्ही सर्व हे डिश जे मागवलं होतं त्याच्यातल्या आम्ही आता घेतलं कोरियन फ्राईड पनीर आणि ॲव्होकाडो सॅलड. तर ह्यो आहे सॅलड हा. आणि याची प्राईस काय दीपाली. 1000. सॅलडची 1000 आणि फ्राईड पनीरची, कोरियन फ्राईड पनीरची 1000. म्हणजे दोघांची 1000. ओके. ते बहुतेक सर्व 1000च्या वरच ऑलमोस्ट असे सर्व डिश. तर आता हे आहे खातात. आता ह्याची टेस्ट कशी आहे दीपाली सांगित. सॅलडची टेस्ट सांग. मस्त. सॅलड किती आहे. 10 आउट ऑफ 10 आणि 10 पैकी 9 मार्क सॅलड का. आणि दीपालीचा 10 पैकी 10. 10 पैकी 10. आणि भावी हां पनीर खाता आता. पनीर भारी आहे म्हणता. 10 पैकी 10 पनीर का. शेफकडून स्नॅपर रोबाटा करून फिश दिली आहे. ती ग्रिल टाईपमध्ये असते आणि ती चवीने ग्रीन चटणीबरोबर दिलेली असते. ओके. आणि ही आपल्या इंडियातली नाही ना. बाहेरची आहे. म्हणजे साधारण कुठल्या देशाची. तरी ती फ्रान्सवरून येते. फ्रान्सवरून येतं. आई शपथ. म्हणजे आम्ही सर्व मासे खातो जग जाहीर त्याच्यासाठी खास शेफने आमका हे फिश दिल्याने स्नॅपर फिश ना. तर तुमका दाखवतो आता आम्ही. मिलिंद शेफ मगाशी भेटले होते, दाखवलं होतं मला तेच मिलिंद शेफ त्याने हा दिलेला. तर आम्ही तुमका दाखवतो. हे तुम्ही बघू शकतास. ह्यो आहे फिश आहे. मालवणचं जाय बांगडो किंवा सुरमय किंवा मुंबईचे बोंबील होय ना, बॉम्बे डक वगैरे आम्ही सर्व खाल्लो. आणि आज फ्रान्सचं मासो म्हणजे स्वीट फॅमिली एक पाऊल पुढे गेलेली आहे. आणि ह्याची टेस्ट आमची जिया मॅडम
करणार आणि जियासाठी आम्ही ती टेस्ट देणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही खाणार. पाऊस गेलो पूर्ण उजेड झालो त्यामुळे आता लय भारी वाटतं. तर म्हणजे तुमका दाखवतो हे 48 मजल्यावरसून ह्यो व्ह्यू तुम्ही बघू शकता. हे बघा बॅस्टियन. हो बघा आई शपथ ह्या सर्व खाली बुर्ज खलिफावर इलो म्हणता. खतरनाक. आणि पाणी सुकला ह्या बघा. पाणी पूर्ण सुकला ह्या बघा तुम्ही बघू शकता. आणि वरळे सिलिंग पण दिसता बँड्रावर सिलिंग. हे कसा वाटता भाभी? खतरनाक वाटतं ना बघू का? भीती पण वाटतं आई शपथ. आणि ट्रॉफिक जाम झाला आता बघतोय ऐसून दिसता आमका. हा बघा ट्रॉफिक पण जाम झाला. तर मंडळी आता मी पहिले घेतलंय म्हणजे ॲव्होकाडो सॅलड झाला, त्याच्यानंतर फ्राईड पनीर झाला, कोरियन फ्राईड पनीर झाला. त्याच्यानंतर आत्ता आम्ही घेतलं म्हणजे मी घेतलंय ॲनिमल प्रॉन्स. तर हे प्राणी हे इलेले आहेत माझ्या ताटात. तर आता मी खातोय तुम्हाला दाखवतोय ॲनिमल कसा. आता ॲनिमल प्रॉन्स चाकू घेऊ काय? चाकू पण दिलेलो ह्यो जाताना एक ढापू घेऊ चाकू आणि एक चमचो पण हा. तर मी आधी कापतोय पहिला ॲनिमल कापतोय. तर हे ॲनिमल हा लेफ्ट हँडनेच खातोय आता. शेपटी कापलाय शेपटी आई शपथ खतरनाक हा काय का. ठीक आहे म्हणजे फ्रेश आहेत. फ्रेश आहे एकदम. हॉटेल मोठा डीप फ्राय केलेला वाटतं. ते उघडलेले आहेत काय हायसून हे बघा उघडलेलं आहे साईडीत म्हणून त्याचे मोठे वाटतात ना. हो उघडून त्याच्यातलं धागो काढलेला होतो पूर्ण उघडलेला. काय पण हा ते टायगर प्रॉन्स मजबूत आहेत तुम्ही बघू शकता. म्हणजे चांगले आहेत पण हे लय महाग आहेत. त्याची प्राईस आहे 1700 रुपये. पण टेस्ट हा का तेवढी म्हणजे सर्वात महाग हे आहेत पण क्वांटिटी पण आहे त्याची आणि क्वालिटी पण आहे. याची प्राईस आहे 1700 रुपये 1750 काहीतरी. स्नॅपर आणि तो फ्रान्स तो आहे ना. तर जिया आहे आमचा खाता. जिया चव कशी आहे का? टेस्टी आहे. खायच्या माशासारखी चव लागता ही. सुरमई सारखी टेस्ट लागता. काटोना आहे ना सुरमई सारखो. तर म्हणजे तुम्ही बघू शकता ह्यो आहे मासो हा तो. हो बघा सुरमईचा भाव वाटतो. बहीण नाही ना. आणि जिया आमचा खाता आमका पण खावचो पण अगोदर आम्ही हे संपवतो कारण हे लय काय हवं. टूथपिक लावलं काय काय आहे आता बघूया. ह्याच्यात चिकन आहे बघ आणि मध्ये 2 पावा म्हणजे वाड बर्गर सारखा टेस्ट पण भारी आहे याची. म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यात मला ह्या आवडला. का मी 10 पैकी 10 देईन. चिकन स्लायडर नक्की मागवा. हो मस्त मस्त. हे शेफ हो थँक्यू. आणि ह्या शेफने आमका तर ह्या शेफने आमका जो मासो दिलेलो स्नॅपर तर चांगला होय म्हणजे आम्ही म्हणजे इकडचे सर्व मासे घालवतो बाहेरचे नाही घालवतो. तुमच्या निमित्तान आमका हे मिळाले. खरंच थँक्यू मनापासून थँक्यू. आमचं देवगड म्हणजे सिंधुदुर्ग. हां कोकण. तुमचं? माझं आपलं रायगड रोहा कोकणातले रायगड मासे वगैरे तिकडे छान तुमचे बघत असतो व्हिडिओ. हो थँक्यू एन्जॉय करा नक्कीच तुम्हाला. हो थँक्यू सो मच. एवढे मोठे शेफ बॅस्टियनमध्ये आहात आणि आमचे व्हिडिओ बघतात. खरंच लय मोठी गोष्ट. स्नॅपर मासो जिया हायसून खाल्या ना. आता मी हायसून कापून घेतोय माका पीस एक. हो बघा ओ माय गॉड काय सॉफ्ट आहे एकदम मासो यार. हे बघा मग काय रावस बहुतेक रावस सारखं. हा रावस मी एकदा खाल्लं होतं आणि थोडं सुरमई सारखं म्हणजे असं. स्नॅपर मासो खालो
भारी लागलं आणि माका आवडला ह्याच्यातला चिकन. चिकन जिया नाही या हवा जिया चिकन टेस्ट कर. हां लवकर आता राईस खायचा आपल्याला. लवकर केक पण खायचा, लवकर खावा. 6:30 वाजले बघ. या स्नॅपर फिश का मी 10 पैकी 8 मार्क दिलंय. आणि आता आमचा दीपाली खाता बाहेरच्या देशातलो मासो खाता. इंडियन नाही, डायरेक्ट बाहेरचो मासो. फ्रान्सचो मासो आम्ही खातो. बापरे. अरे दीपाली गोरा दिसता हाय. जियापेक्षा दीपाली गोरा दिसता. कशामुळे राज वाटता प्युअर स्किनची हा वाटता, कारण एकदम ग्लोईंग दिसता तू जियापेक्षा. जिया काय आला मेकअप नाही केलंस तू. दीपाली आमचा खरंच गोरा दिसता. मी शॉक झालं अक्षरशः. म्हणजे फर्स्ट टाइम बघ दे भावी बघ, एकदम स्किन एकदम ग्लो दिसता. जिया डल दिसता. जिया काय आहे तू पण वापरू लागा प्रोडक्ट मम्मी सारखे. तू पण ऍड कर. तर खरंच तुम्ही मंडळी बघू शकताच आहे. काय फिल्टर लावलेलो नाही. आम्ही बॅस्टियन का आहो. आणि हय आमचा दिपग्या आणि हय जिया. आणि तुम्ही फरक बघू शकताच आहे. काय फिल्टर आम्ही वापरलं नाही. मी हात दाखवतोय. आणि हय पूर्णपणे हे झालं आहे त्यांच्यानी. हे पण कॅन्डल पण लावल्याने. म्हणजे आमचं दीपाली कॅन्डल लाईट डिनर होता आमचं. आता राहुला राईस आमका अक्षरशः आम्ही मागवलं हवऱ्यासारखा. आणि आमका अक्षरशः लय झाला आता. अजून आमचं केक पण येऊचो आणि पूर्णपणे राईस आहे बाकी आहे. तर आता आम्ही राईस खातो. काय हा राईस का अजून हात पण नाही लावलो. आणि खरंच आता आमका लय झाला. ते प्रॉन्स लय होते अक्षरशः. मासो प्रॉन्स ते चिकनचा वगैरे लय भरपूर झाला. तरी थोडं आम्ही भात खातो आणि नंतर मग केक आणतो. केक खातो आणि वाटेक लागतो नाहीतर ते हकलं होतील. 7:15 पर्यंत 15 मिनिटात ते आमका सूट देणार. नाहीतर सरळ सांगतील गेट आउट. चला ते काढूच्या अगोदर आपण बाहेर जाऊया. तर मंडळी पूर्ण हे काळोख झालो हा. हे बघा. आणि बाहेर पण आता तुम्ही व्ह्यू बघू शकतास. मगाचो व्ह्यू आणि आत्ताचा व्ह्यू लय खतरनाक व्ह्यू हा. आता भारी वाटतात तो दादरचा व्ह्यू. हे पूर्ण दादर. मंडळी आमचा जेवण खाऊन झाला. आता भावीसाठी आम्ही स्वीट मागवलं है ना. केक कुठलो केक खायच कुठला कुलमी अप केक. ओके कुलमी कुठला केक हेझलनटचो मागितला ना. वेलकम टू बॅस्टियन. हा तुम्ही बघू शकता. वेलकम टू बॅस्टियन. आणि कुलमी अप केक फुल केल्याने आणि हा तुटून पडले आहेत केकवर. सावकाश खावा सावकाश. आणि टेस्ट कशी आहे सांगा. टेस्ट तर चांगलेच असणार. कशी आहे भारी आहे. होय होय दीपाली तू खा. काय आला टेस्ट घे ना. हे किती मार्क याला. 10 out of 10. शाबाश. तर आता आमच्या दीपाली मॅडम ट्राय करते. 7 ते 9ची बॅच आहे योग लागल्या. सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता सर्व आहे. आता दुसरी योग लागल्यात. आता आपल्या हकलं होतील. चला तुम्ही 8,000 झाला टोटल आणि त्याच्यात 4,000 वजा केलेलं आणि 3,434 रुपये आता भरूचे. चला हे आवडलं ना तुमका सर्वांका गाईच. तुमच्याकडनं काही फीडबॅक आहे आमच्यासाठी. अरे आम्हाला काहीतरी सांगा. आम्ही काय इम्प्रूव्ह करू. तुमचा जबरदस्त आहे. प्रश्नच नाही. खरंच भारी आहे. थँक्यू सर. चला मंडळी राम राम. हे काय तुम्ही शॉपिंग का इलास की काय. शॉपिंग करू केलास नाही ना. बघता नुसतेच बघा. तर मंडळी आज 1 नंबर भावी तू सांगितलं ना 1 नंबर कोण आहे आज. तर गाईज 1 नंबर कोण आहे तुम्ही सांगू शकतास. ह्या जियाचा लुक आहे आमच्या पूर्ण. त्याच्यानंतर ह्या आमच्या भावग्याचा लुक आहे. त्याच्यानंतर हा काढ ना जॅकेट. हा हिशोबत जॅकेट काढून लुक दाखवता. आणि हा आमच्या दीपालीचा लुक आहे. हे टाक पिशवेत टाक माझं जॅकेट. थंडी वाजली तर सांगू म्हणजे हे त्याचा नंबर येऊसाठी त्याने जॅकेट काढल्यान बघा. गाईज ह्या आमच्या जियाचा लुक आहे. आणि चप्पल पण तुम्ही बघू शकता. एकदम चकाचक घेतलाय ना. हे बघा. तर मंडळी अत्यंत स्वस्त. म्हणजे दोघांका आमका 2,000 घेतलाय ना पर.
पर पर्सन 2,000 तर माझे 2,000, दीपालीचे 2,000 आणि 15 वर्षापर्यंत फ्री आहे. त्यामुळे भावी जे आमचे फ्री होते. म्हणजे आमचा फक्त 4,000 आम्ही बुक केलं आणि तेवढाच खाल्लं असतं तर चाललं असता, पण आमका लय खास ना, आम्ही लय मागवलं. त्यामुळे आमका अजून 3,000 रुपये 3,400 आमका अजून भरूचे लागले. तरी पण मासो कितीशे रुपयाचा होतो मासो? तो 1700 रुपयाचा ऍड केलास त्याने तो फ्री मिळालो. तो 1700 ऍड केला असता आणखीन झाले असते. आता ह्यांचा लुक बघा. तर गाईज आपला काय जास्त मोठं नाही, आपण सीधे साधे अक्षय तुम्ही बघू शकता. ही एक व्हाईट पॅन्ट आहे लिननची, एक लिननचा शर्ट घेतला. एक बॅस्टियन काय म्हणजे एवढं पण महाग नाही आहे, 2,000 पण महाग खया माहीत आहे काय. हे कपडे घेवा, शूज घेवा, हेंका परत आपल्या घेवा, बायका पोरांका घेवा, जो खर्च लय होता. म्हणजे बॅस्टियनपेक्षा बॅस्टियन काय येऊसाठी खर्च लय आहे. आणि आपण 6 महिने स्वप्न बघत होतो बॅस्टियन का येऊचा. आणि म्हणजे कधी यांची परीक्षा येईल, कधी गणपती गावात जाऊचं येलो, माझं वाढदिवस हय करूचं झालो, तो मग गावात जाऊचं झाला. असा करत करत का सर्व पुढे गेला. ओळखीचं कोणतरी हॉटेलला पाहुणं सोयऱ्यातला आणि थंय इलो एवढा फील केला. आणि मासो म्हणजे फ्री देणार म्हणजे ज्या बॅस्टियन का आम्ही घाबरत होतो येऊ आम्ही थंय काय होत. थंय सर्व बहुतेक स्टाफ खूप थंयचे स्टाफ सर्व आमचे सबस्क्रायबर निघाले. म्हणजे असं वाटलं ना, म्हणजे काय सांगू, म्हणजे आम्ही जसं म्हणजे विचार जसं आम्ही करत होतो त्याच्या सर्व ऑपोजिट. म्हणजे आमका असं वाटत होता आम्ही किती भारी घातलो ना, म्हणजे किती महाग किती भारी घातलं तरी हय इल्यानंतर आम्ही पिकेच पडतो. कारण सॉल्टचा अनुभव माका होतो. त्यामुळे आम्ही म्हणजे भीती वाटत होती. म्हणजे ही एक वेळ हाय पाय वाटतील, पण आम्ही आपले गावचे ढोरा राखणारे पोर आम्ही म्हणजे खरंच आम्ही ढोरा राखलो, विठ्ठल मी आबा वगैरे. त्यामुळे आणि एवढ्या मोठं हॉटेल काय येऊचा म्हणजे लय भीती वाटत होती. पण पूर्ण म्हणजे जसं इमॅजिन आम्ही करत होतो की अरे ह्या असा शिल्पा शेट्टीचा हॉटेल आहे, एवढा मोठा बॅस्टियन आहे, 48 मजल्यावर आहे. म्हणजे असा काय आम्ही विचार करत होतो. त्या सर्व म्हणजे त्याच्या उलटा झाला. म्हणजे हय इल्यानंतर आमका ज्या प्रेम मिळाला ना, तुमका आमच्या खुशी आमचे कळतच असतात किती हुरूप इलो आमका आणि किती आम्ही अक्षरशः आनंदी आहो. आणि त्या आनंदाच्या भरात आम्ही सर्व मागवत गेलो. तर म्हणते आता वाजले 7:30, तर आता हे जास्त वेळ नाही काढत. आता आम्ही जातो दादर स्टेशन का. आमका ओलाच करूची होती पण ते 2-2.5 तास लागणार. त्यामुळे आम्ही आता ट्रेननेच जातो. तुम्ही आमच्यासाठी कमेंट करा कोणी 1 नंबर आणि आमचा काय चुकलं असतात तर आमका कमेंटमध्ये तुम्ही सांगा. म्हणजे तसं आम्ही इम्प्रूव्ह करू त्याच्यात. आणि मंडळी आपले महाराष्ट्रीयन सर्व स्टाफ बिंदास तुम्ही येवा बॅस्टियन का. म्हणजे रोज नको, म्हणजे असं पण एकदा तरी म्हणजे काय तुमचा असा वाढदिवस काय स्पेशल ॲनिव्हर्सरी तर नक्की तुम्ही फॅमिली का घेऊन येवा आणि फॅमिली का तर दाखवा, तुमका पण आवडत. आणि मंडळी व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओवर. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा आणि येवा शिल्पा शेट्टीचा बॅस्टियन पण आपलाच असा. येवा दादर का बॅस्टियन का. बाय. जय महाराष्ट्र. 48 फ्लोअर बॅस्टियन ॲट द टॉप.